आजकालचे फोटोग्राफर मेले कावटासून बाहेर पडांग नाही मेल्यांका जमना नाही तर खेका धरू वया मेल्यांची अंगापेक्षा लेन्स मोठी मेले अरे खांद्यावर मार खांद्यावर हा हा सेम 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 हा घे करत राहा हे दिस चल एक्सपेक्ट अरे एक्सपेक्टेशन ऍक्शन हे आजकालचे फोटोग्राफर जमना नाही तर खेका करू वया हा मेल्यांची अरे पुष्पा अरे सकाळपासून मेलो ऍक्शन तसंच जा घराकडे गाडीवर